हर हर महादेव मित्रांनो। तर आज तारीख आहे 27 आणि सकाळचे 6 वाजलेत। आपण पुन्हा एकदा कुणकेश्वर मंदिरामध्ये आलो आहे। मागच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व देवस्थानांचं आगमन आणि कुणकेश्वर भेटीचा त्यांचा सोहळा बघितलेला। तर आता आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की जे सर्व देवस्वारे आलेले आहेत तर त्या कोणत्या प्रकारे या ठिकाणी तीर्थस्नान करतात। तर खूप सुंदर असा हा सोहळा असतो। प्रत्येक देवस्वाऱ्यांची तीर्थस्नान करण्याची पद्धत वेगवेगळी असते, तर ते देखील आपल्याला बघायला मिळेल। तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा। व्हिडिओ कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला आपल्या नवीन असाल तर आपलं सुवर्ण कोकण ब्लॉग यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा। पहिली देवस्वारी या ठिकाणी आता तीर्थस्नानासाठी निघत आहे। श्री देव गांगेश्वर पावणाई भावई मंदिर दाभोळे। हॅलो, तर भालचंद्र बाबा प्रसादी भजन मंडळ कणकवली यांचे बुवा सकाळी 6:30 वाजता फायनली आता पहिली देवस्वारी या ठिकाणी तीर्थस्नानासाठी येत आहे। तर चला, या सोहळ्याला आता सुरुवात झालेली आहे आणि आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून हा संपूर्ण तीर्थस्नानाचा सोहळा अनुभवणार आहोत। मित्रांनो, या ठिकाणी आता देवस्वारींच्या तीर्थस्नानाला सुरुवात झालेली आहे आणि खास आज म्हणजे महाकुंभमेळ्याचा योग असल्यामुळे या ठिकाणी तीर्थस्नानाला भाविकांची खूप मोठी गर्दी उसळणार आहे आणि यासाठी संपूर्ण जे स्वयंसेवक आहेत तर ते देखील या समुद्रकिनारी तैनात करण्यात आलेले आहेत। त्यामुळे भाविकांची पुरेपूर काळजी या ठिकाणी कुणकेश्वर देवस्थान ट्रस्ट मंडळींनी घेतलेली आहे। तर खूप सुंदर या ठिकाणी आता पूजा सुरू आहे। तर आता ही पूजा झाल्यानंतर या ठिकाणी जे देवांचे तीर्थस्नान आहे तर त्याला आता सुरुवात होईल। जे सर्व स्वयंसेवक आहेत तर ते पूर्ण सर्व भाविकांना या ठिकाणी सुरक्षितरित्या तीर्थस्नानासाठी सर्व सूचना देत आहेत। जय जय पहिल्या देवस्वारीचं या ठिकाणी आता तीर्थस्नान झालेलं आहे। तर प्रत्येक मी मगाशीच बोललेलो की प्रत्येक देवस्वाऱ्यांची तीर्थस्नान करण्याची पद्धत वेगळी असते आणि आता या ठिकाणी या देवस्थानांचा असा विषय होता की जी देवस्वारी आहे ती या समुद्राच्या येणाऱ्या लाटांना येऊन आव्हान देत होती की जोपर्यंत तू माझ्या पायाशी येत नाही तोपर्यंत मी तुझ्या पायाशी येणार नाही।
तर तुझ्या तीर्थामध्ये स्नान करणार नाही, तर असा पूर्ण देवस्वारींचा हुकूम होता. आणि अगदी तो हुकूम या समुद्राने देखील मान्य केला आणि देवाची आज्ञा राखून तर समुद्र देखील देवाच्या पायाशी आला आणि तेव्हाच जे देवस्वारी होती तर ती समुद्रामध्ये तीर्थस्नानासाठी उतरली आणि आता पुन्हा एकदा ती आपल्या परतीच्या मार्गाला लागलेली आहे. आणि आता ज्यावेळी हे देवस्वारी तीर्थस्नान करतात त्याच्यानंतर जे देवस्वारीसोबत आलेले भाविक असतात, जे ग्रामस्थ असतात, तर ते देखील या ठिकाणी सर्व तीर्थस्नान करतात. तर आता बघूया पुढील देवस्वारी कोणती आहे ती. श्रीदेव गांगेश्वर वावशी तालुका कणकवली, तर ही देवस्वारी आता तीर्थस्नानासाठी निघालेली आहे. आपण आता श्रीदेव गांगेश्वर बावशी या देवस्वारीच्या तीर्थस्नानाची देखील आपण पद्धत बघितली. तर जी देवस्वारी आली ती डायरेक्ट या ठिकाणाहून म्हणजे कुंकेश्वर मंदिराकडून आल्यानंतर किनाऱ्यावर एकदम म्हणजे समुद्रामध्ये तीर्थस्नानासाठी उतरली. या ठिकाणी आता जे सर्व भाविक आहेत, जे देवस्वारीसोबत आलेले आहेत, तर ते आता म्हणजे देवाने आदेश दिला आहे की आता सर्व ग्रामस्थांनी देखील तीर्थस्नान करून घ्यायचं आहे. मग त्यांचं तीर्थस्नान झाल्यानंतर या ठिकाणी जे देवस्वारी आहे ती तिच्या परतीच्या मार्गासाठी या ठिकाणाहून प्रस्थान करणार आहे. देवस्वारींच्या तीर्थस्नानानंतर आता समुद्रकिनारे देखील भाविकांची तुफान अशी गर्दी या ठिकाणी पाहायला मिळते तीर्थस्नानासाठी. आणि महाकुंभमेळ्याचा आज शेवटचा दिवस आहे. जवळपास 144 वर्षांनी आलेल्या या महाकुंभाच्या योगामुळे या ठिकाणी भाविकांची अल्लोट अशी गर्दी आहे. खूप सुंदर. श्रीदेव माधवगिरी माईन तालुका कणकवली, तर या देवस्वारीचं आता समुद्रकिनारी कुंकेश्वरच्या समुद्रकिनारी आगमन झालेलं आहे तीर्थस्नानासाठी.
उंबरठची आई पावनाई देवी, श्रीदेव बाणकिलिंग आणि पावनाई देवी न्यास उंबरठ. हा कुठली? पावनाई देवी उंबरठ. ताठाची जत्रा म्हणून प्रसिद्ध असणारी पावनाई देवीची देवस्वारी. होय, पावनाई देवीची देवस्वारी आता तीर्थस्नानासाठी येत आहे. हो एकदम मजेत, बरोबर असं ना? होय, चल चल. श्री पावनाई देवी उंबरठ. तर या देवीचं आगमन झाल्यानंतर, देवस्वारीचं आगमन झाल्यानंतर या ठिकाणी समुद्राने देखील त्यांचा मान राखलेला आहे. आणि ज्या ठिकाणी त्यांनी आपली देवस्वाऱ्या म्हणजे स्थानापन्न केल्या होत्या, तर त्याच ठिकाणी त्यांच्या पायाशी लोटांगण घातलेलं आहे समुद्राने. तर ही पूर्ण म्हणजे आपल्या कोकणातील प्रथा परंपरेचा एक भाग आहे. खूप सुंदर. चला मंडळी, आता उंबरठच्या पावनाई देवस्वारीचं तीर्थस्नान देखील या ठिकाणी झालेलं आहे पूर्ण. चला. बहुतेक सारे आपले मित्र असत तर ते देखील तीर्थस्नानाकडे येतात. महादेव. श्री पावनाई देवी. तर ते आता आपल्या परतीच्या प्रवासाला निघालेली आहे. तर तीर्थस्नान करून झाल्यानंतर या दिवसभरात पुन्हा एकदा श्री क्षेत्र कोणकेश्वराची भेट देऊन त्यानंतर मग आपल्या मूळ स्थानी या ठिकाणी परतीच्या मार्गावर जातात. खूप सुंदर असा हा पवित्र तीर्थस्नानाचा योग असतो आणि यासाठी ही सर्व भाविक मंडळी आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत. अगदी देवस्वाऱ्यांसोबत चालत, पायी चालत, अगदी उन्हाची आणि पर्वा न करता या ठिकाणी सर्व देवस्वारींसोबत प्रवास करत येत असतात. आणि आता जाताना पुन्हा तसाच प्रवास असणार आहे त्यांचा. मित्रांनो, आता पुढील देवस्वारी आहे श्री दिरबा रामेश्वर जामसंडे देवगड. तर खूप मोठा असा जनसमुदाय घेऊन आपल्यासोबत या ठिकाणी आता समुद्रकिनारी आलेली आहे.
श्री क्षेत्र कुणकेश्वर येथील पवित्र स्नानासाठी आता आपली शिरगावची आई पावनाई देवी हिचं आगमन झालेलं आहे आणि पूर्ण गाव रयतेसह शिरगावची आई आपली या ठिकाणी आता या देवीचं आता या ठिकाणी आगमन झालेलं आहे. श्री पावनाई देवी शिरगाव. चला झालेला आहे आणि अजून एक देवस्वारी या ठिकाणी तिचं आगमन झालेलं आहे. श्री देव रामेश्वर मिठभाव तर या देखील देवस्वारीचं या ठिकाणी कुणकेश्वर समुद्रकिनारी आगमन झालेलं आहे. अनुवडकर दादा आपले खास तीर्थस्थानचा व्हिडिओ बनवण्यासाठी आलेले आहेत.
हर हर महादेव मित्रांनो, तर आपण या व्हिडिओमध्ये देवस्वाऱ्या आहेत या स्नानासाठी कोणत्या प्रकारे येतात, त्यानंतर प्रत्येक देवस्वाऱ्याची तीर्थस्नानाची पद्धत आपण पाहिली, त्यानंतर ज्यावेळी दोन देवस्वाऱ्या एकत्र येतात समोरासमोर तर त्यावेळी कोणत्या प्रकारे सर्व ती भेट घेतात ते देखील आपण पाहिलं आणि आता त्यांचा परतीचा प्रवास देखील आपण पाहिलेला आहे। तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा। त्याचसोबत आपल्या चॅनलला नवीन असाल तर आपलं सुवर्ण कोकण व्लॉग यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा। अशाच कोकणातल्या प्रथा परंपरा आहेत यांचे व्हिडिओ आपण नेहमीच बनवत असतो, तर ते तुम्हाला पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या। धन्यवाद।